कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275 88 72 90. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. राज्यात सत्तानाट्य सुरू असताना यंदा आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची शासकीय महापूजा कोण करणार या प्रश्नाची चर्चा होतीच. 10 दिवसांच्या नाट्यमय घडामोडीनंतर अखेर शिवसेनेचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. मात्र मुख्यमंत्री होऊनही एकनाथ शिंदे शासकीय महापूजेला मुकणार का असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. हा दौरा संपवून ते आजच शासकीय महापूजेसाठी पंढरपुरात जाणार आहेत. एकादशी दिवशी पहाटे ते शासकीय महापूजा करतील. मात्र या सगळ्या दरम्यान राज्यातल्या नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानं आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना पंढरपूर दौऱ्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागणार आहे. ही परवानगी मिळाली तरच एकनाथ शिंदेंना शासकीय महापूजेसाठी पंढरपुरात जाता येणार आहे. जिल्हा प्रशासनानं याबाबत राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. मात्र मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी परवानगी मिळाली की नाही याबाबत अद्याप कोणतीही माहिती हाती आलेली नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे शासकीय महापूजा करणार की नाही हे आता निवडणूक आयोगाच्या हातात असणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.